जय जिजाऊ, जय शिवराय, जय हरिवारकरी मंडळींनो, मी तुमचा होस्ट सूरज आणि तुम्ही पाहत आहात दर्जेदार कामांसाठी विश्वसनीय नाव सूरज इंजिनिअरिंग वर्क्स हा यूट्यूब चॅनल। तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल। तर मित्रांनो, सूरज इंजिनिअरिंग वर्क्स हे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध रथ बांधणी क्षेत्रातील एक नाव आहे। आपण नवनवीन प्रकारचे रथ आपल्या शॉपमध्ये तयार करत असतो व त्याचेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो। जर तुम्हाला रथांचे वेगवेगळे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला व्हिजिट करा। तर मित्रांनो, हा आपण जो व्हिडिओ पाहणार आहोत तो चंदेरी रथाचा होणार आहे। तर चला चालू करूया व्हिडिओला। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येवच पतितानि पावनेभ्यो श्री अगस्त्य नमो नमः। महामुनी महर्षी अगस्ती महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी आम्ही तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या ठिकाणाहून ज्यावेळी आमच्या पालखीसाठी रथ निर्माण करण्याची आमची संस्थांची बैठक बसली, महाराष्ट्रामध्ये आम्हाला कुठे रथ तयार होईल आणि अगदी माऊलीच्या, तुकोबारायांच्या, निवृत्तीनाथ दादांच्या रथासारखाच रथ आमच्या अगस्ती महाराजांच्या पालखीसाठी तयार व्हावा अशी खूप चांगली संकल्पना देवस्थानच्या माध्यमातून बनवण्याची ज्यावेळी मीटिंग घडली त्यावेळेस कुठं बनतो, पण आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात शोध घेत असताना आम्हाला समजलं की नगर जिल्ह्यामध्येच आम्ही एका टोकाला आणि दुसऱ्या टोकाला श्रीगोंदा तालुक्यामध्ये नानासाहेबजी शिंदे व त्यांचा परिवार, त्यांचे चिरंजीव इंजिनियर सूरज शिंदे यांच्या वर्कशॉपला अगदी त्याच प्रतिकृतीचा रथ बनवला जातो अशी माहिती ज्यावेळी आम्हाला प्राप्त झाली, त्यावेळी त्या माहितीच्या अनुरूप आम्ही या ठिकाणी येऊन पोहोचलो, त्यांची भेट घेतली आणि अगदी त्यांनी आम्हाला शब्द दिल्याप्रमाणे माऊलीच्या रथासारखाच प्रतिरथ त्यांनी या ठिकाणी अगदी ठरलेल्या वेळेमध्ये आणि ठरल्याप्रमाणे या ठिकाणी पूर्ण करून दिला। त्याबद्दल त्यांच्याप्रती अगस्ती देवस्थानच्या वतीनं मी ऋण व्यक्त करतो, मनस्वी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या कामाची क्वालिटी आणि त्यांच्या कामाविषयीचं असलेलं समर्पण आणि वेळेचं महत्त्व आणि सगळ्याच गोष्टीची या ठिकाणी ज्यावेळी आम्ही त्यांचा अनुभव घेतला, खूप चांगला अनुभव त्यांच्या माध्यमातून आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त झाला। महाराष्ट्रातील आज अनेक पालखी सोहळे पंढरपूर, आळंदी, त्र्यंबकेश्वर, पैठण या क्षेत्रामध्ये जातात। वारकरी मंडळींना माझी विनंती असेल, ज्यावेळी तुम्हाला पालखीसाठी रथ निर्माण करायचा असेल तर तुम्ही अवश्य या ठिकाणी सूरज इंडस्ट्रीज श्रीगोंदा या ठिकाणी संपर्क करू शकता। तुमच्या मनासारखा आणि अगदी पाहिजे असा, हवा असा रथ तुम्हाला वेळेमध्ये आणि योग्य दरामध्ये करून ही मंडळी तुम्हाला नक्की देतील। आमचा अगस्ती महाराजांचा हा रथ निर्माण करण्याची संकल्पना खरं तर 5 वर्षापूर्वी सुरू झाली होती आणि आमच्याच अकोले तालुक्यातील अतिशय दानशूर व्यक्तिमत्व
अगस्ती महाराजांवरती ज्यांची नितांत अशी श्रद्धा आहे ते आमच्या देवस्थानचे विश्वस्त आणि एक दानशूर व्यक्तिमत्व आमचे म्हातारबा पाटील भांगरे साहेब यांच्याच योगदानातनं हा रथ अगदी स्वतःच्या खर्चानं त्यांनी देवस्थानांना समर्पित करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे। भविष्यात असेच दाते निर्माण व्हावे आणि महाराष्ट्रात रथ निर्माण असे अनेक व्हावेत आणि आम्ही तर त्यांना जाता जाता सांगून गेलो आहे की खूप चांगली आपली रथाची प्रतिकृती तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रभर तुमचा रथ गेल्याशिवाय राहणार नाही आणि तो जावा अशी रुक्मिणी प्राण संजीवन पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणी विनम्र विज्ञापना करतो आणि आमच्या अगस्ती देवस्थान अकोले यांच्या वतीनं पुनश्च एकदा या शिंदे परिवाराचं, सूरज इंडस्ट्रीचं आणि त्या केलेल्या सर्व कामगारांचं, कारागिरांचं सर्वांचं मनस्वी ऋण आणि मनस्वी आभार मी देवस्थानच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करतो। रामकृष्ण हरी। तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। असाच रथ जर तुम्हाला बनवायचा असेल तर सूरज इंजिनिअरिंगचा पत्ता व कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलेला आहे, त्यावरती जाऊन तुम्ही संपर्क करू शकता। चला, तो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका। चला, भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।